हेलो फ्रेंड्स, आपण शिकतोय चॅप्टर मॉडर्न पिरियोडिक टेबल स्टँडर्ड 11 लेक्चर नंबर आहे 10 आणि आज आपण ज्या प्रॉपर्टीला लक्षामध्ये घेणार आहोत ती प्रॉपर्टी आहे रिड्यूसिंग एजंट अँड ऑक्सिडायझिंग एजंट प्रॉपर्टी. आता काय कन्सेप्ट आहे रिड्यूसिंग एजंट आणि ऑक्सिडायझिंग एजंट मध्ये लक्ष द्या. व्हॉट आर रिड्यूसिंग एजंट? So they are the element which has tendency to donate one or more electron. ज्या एलिमेंट कडे एक किंवा एकापेक्षा जास्त इलेक्ट्रॉन देण्याची टेंडन्सी असते, इलेक्ट्रॉन डोनेट करण्याची टेंडन्सी असते, इलेक्ट्रॉन लूज करण्याची टेंडन्सी असते, त्यांना आपण रिड्यूसिंग एजंट असं म्हणू शकतो. उदाहरणार्थ जर का आपण घेतलं तर या ठिकाणी सोडियम आपण घेतला. सोडियम ज्याचं ॲटॉमिक नंबर 11 आहे आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 281 आहे. हा सोडियम स्टेबल होण्यासाठी एक इलेक्ट्रॉन डोनेट करतो आणि Na+ आयन तयार करतो, दॅट इज 28. म्हणजे सोडियम हॅज टेंडन्सी टू डोनेट वन इलेक्ट्रॉन टू फॉर्म पॉझिटिव्ह आयन, दॅट इज कॅटायन, अँड दॅट्स वाय वी कॅन से दॅट सोडियम इज अ रिड्यूसिंग एजंट. सोडियम हा एक इलेक्ट्रॉन लूज करतो, म्हणजे सोडियमकडे इलेक्ट्रॉन लूज करण्याची डोनेट करण्याची टेंडन्सी आहे, म्हणजे सोडियमला आपण रिड्यूसिंग एजंट असं म्हणू शकतो. दुसरीकडे व्हॉट इज ऑक्सिडायझिंग एजंट? उदाहरण घेऊ. क्लोरीन 287 आहे बघा. क्लोरीनला स्टेबल होण्यासाठी एक इलेक्ट्रॉनची आवश्यकता असते. तो एक इलेक्ट्रॉन गेन करतो आणि निगेटिव्ह आयन एनायन तयार करतो. म्हणजेच क्लोरीन हॅज टेंडन्सी टू ॲक्सेप्ट वन इलेक्ट्रॉन, दॅट इज गेन वन इलेक्ट्रॉन. एक इलेक्ट्रॉन मिळवण्याची त्याची टेंडन्सी आहे. मग जो एलिमेंट इलेक्ट्रॉन गेन करतो, इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करतो, इलेक्ट्रॉन मिळवण्याचा प्रयत्न करतो, त्याला म्हटलं जातं ऑक्सिडायझिंग एजंट. साध्या भाषेत इलेक्ट्रॉन लूज करणारा रिड्यूसिंग एजंट, इलेक्ट्रॉन गेन करणारा ऑक्सिडायझिंग एजंट. आता रिड्यूसिंग एजंट आणि ऑक्सिडायझिंग एजंट हे कोणकोणत्या फॅक्टर्सवर डिपेंड आहे ते फॅक्टर आपल्याला लक्षामध्ये घ्यायचे आहे. त्यातला पहिला फॅक्टर आहे नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन. दुसरा फॅक्टर आहे ॲटॉमिक साईज. तिसरा फॅक्टर आहे आयोनायझेशन पोटेन्शियल, ज्याला आपण आयोनायझेशन एनर्जी किंवा आयोनायझेशन एन्थाल्पी असं म्हणत असतो. या 3 फॅक्टरवरती रिड्यूसिंग एजंट आणि ऑक्सिडायझिंग एजंट कॅरेक्टर हे डिपेंड आहे. कशा पद्धतीने डिपेंड आहे? जर का नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स हे लेस असले, म्हणजे कमी असले, तर साहजिकच ॲटॉमिक साईज हा मोठा असतो आणि आयोनायझेशन एन्थाल्पी, आयोनायझेशन पोटेन्शियल त्यांचं लो असतं. आयोनायझेशन पोटेन्शियल लो असेल, काय सांगतोय बघा. इफ नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स आर लेस, जे की तुम्हाला या ठिकाणी दिसून येतात. सोडियम 281, मॅग्नेशियम 282, ॲल्युमिनियम 283, बरोबर आहे. नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स आर लेस. इथे 1 आहे, इथे 2 आहे, इथे 3 आहे. आणि हे जे सोडियम, मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम आहे यांचं इतरांच्या तुलनेमध्ये बघितलं तर ॲटॉमिक साईज लार्ज आहे. कारण मी नेहमी सांगत असतो व्हाईल गोईंग फ्रॉम लेफ्ट टू राईट ॲटॉमिक साईज डिक्रीजेस, असे हातवारे करतो आपण. ॲटॉमिक साईज कमी कमी होत जाते. म्हणजे सुरुवातीला ॲटॉमिक साईज लार्ज आहे, इथे नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स हे लेस आहे, इथे ॲटॉमिक साईज लार्ज आहे. आणि ॲटॉमिक साईज आणि आयोनायझेशन एन्थाल्पी इन्व्हर्सली प्रपोर्शन आहे. मग ॲटॉमिक साईज जर का लार्ज आहे तर आयोनायझेशन एन्थाल्पी साहजिकच लो असेल. मग ज्यांच्याकडे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन कमी आहे, ज्यांचा ॲटॉमिक साईज मोठा आहे, ज्यांचं आयोनायझेशन एन्थाल्पी लो आहे, असे जे एलिमेंट्स आहे त्यांच्याकडे टेंडन्सी असते टू लूज इलेक्ट्रॉन, टू डोनेट इलेक्ट्रॉन. आणि असे एलिमेंट हे रिड्यूसिंग एजंट म्हणून काम करत असतात. म्हणजे सोडियम, मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम दे बिहेव लाईक अ रिड्यूसिंग एजंट. ते काय म्हणून काम करतात? तर रिड्यूसिंग एजंट म्हणून काम करत असतात. त्यांच्यातही जर का आपण विचार केला तर आपल्याला पुढे असं लक्षामध्ये येईल की सोडियम, मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम या तिघांमध्ये सोडियमकडे सगळ्यात कमी व्हॅलन्स इलेक्ट्रॉन आहे, म्हणजे त्याचा ॲटॉमिक साईज सगळ्यात मोठा आहे, त्याचं आयोनायझेशन एन्थाल्पी सगळ्यात कमी आहे. म्हणजे सोडियम
हा सगळ्यात सहजपणे इलेक्ट्रॉन लूज करेल, डोनेट करेल आणि त्यामुळे सोडियम हा स्ट्रॉंगेस्ट रिड्युसिंग एजंट असेल या एलिमेंट्सचा विचार केला तर. काय सांगतोय बघा, रिड्युसिंग एजंट अँड ऑक्सिडायझिंग एजंट प्रॉपर्टी डिपेंड्स अपॉन 3 फॅक्टर. फर्स्ट इज नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन, सेकंड इज atomic size, third is ionization potential. If the number of valence electrons are less, atomic size is large, ionization enthalpy is low, then such elements has tendency to lose electron or to donate electron and they behave like a reducing agent. ज्यांच्याकडे व्हॅलन्स इलेक्ट्रॉनची संख्या कमी आहे आणि ॲटॉमिक साईज मोठा आहे, आयोनायझेशन एन्थाल्पी कमी आहे, अशा एलिमेंटकडे इलेक्ट्रॉन डोनेट करण्याची टेंडन्सी असते आणि अशा वेळेला ते रिड्युसिंग एजंट म्हणून काम करत असतात. या उलट जर का आपण विचार केला तर ज्यांच्याकडे व्हॅलन्स इलेक्ट्रॉनची संख्या जास्त आहे, जसं मी आता या ठिकाणी काढतोय, आपल्याला असं लक्षामध्ये येतं की इकडे व्हॅलन्स इलेक्ट्रॉनची संख्या जास्त आहे. मग व्हॅलन्स इलेक्ट्रॉनची संख्या जर का जास्त आहे तर व्हाईल गोईंग फ्रॉम लेफ्ट टू राईट ॲटॉमिक साईज कमी झालेला असतो. म्हणजे इफ नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स आर मोर, ॲटॉमिक साईज इज स्मॉल, अल्टिमेटली आयोनायझेशन एन्थाल्पी विल बी हाय, then such elements has tendency to gain electron, accept electron. अशा एलिमेंटकडे इलेक्ट्रॉन मिळवण्याची टेंडन्सी असते आणि ते काम करत असतात ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून. ज्यांच्याकडे व्हॅलन्स इलेक्ट्रॉनची संख्या जास्त आहे, ज्यांचा ॲटॉमिक साईज हा लहान आहे, ज्यांचं आयोनायझेशन एन्थाल्पी हे हाय आहे, ते एलिमेंट इलेक्ट्रॉन लूज करत नाही, ते उलट गेन करतात, ॲक्सेप्ट करतात. म्हणजेच ते काय म्हणून काम करतात तर ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून ते काम करत असतात. आता आपण या ठिकाणी 3 मुद्दे लक्षामध्ये घेतले. कोणकोणते तर पहिले डेफिनेशन ऑफ रिड्युसिंग एजंट अँड ऑक्सिडायझिंग एजंट. या ठिकाणी आपण रिड्युसिंग एजंटची डेफिनेशन सांगितली, ऑक्सिडायझिंग एजंटची सांगितली. जो इलेक्ट्रॉन लूज करेल तो रिड्युसिंग एजंट, जो गेन करेल तो ऑक्सिडायझिंग एजंट. दुसरा मुद्दा सांगितला आपण कोणकोणत्या फॅक्टरवरती रिड्युसिंग एजंट आणि ऑक्सिडायझिंग एजंट डिपेंड आहे. तर नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन आहे, ॲटॉमिक साईज आहे, आयोनायझेशन एन्थाल्पी आहे. नंतर पुढे आपण सांगितलं की व्हाईल गोईंग इथे इफ नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स आर लेस, ॲटॉमिक साईज इज लार्ज, आयोनायझेशन एन्थाल्पी लो असेल तर ते इलेक्ट्रॉन लूज करतात आणि रिड्युसिंग एजंट म्हणून काम करतात. या उलट ज्यांच्याकडे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन जास्त आहे, ॲटॉमिक साईज स्मॉल आहे, आयोनायझेशन एन्थाल्पी हाय आहे, असे जे एलिमेंट्स आहेत ते इलेक्ट्रॉनला गेन करतात, ॲक्सेप्ट करतात. म्हणजेच ते काम करतात ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून. ते काय म्हणून काम करतात? ऑक्सिडायझिंग एजंट. आता पुढे आपण या ठिकाणी लक्षामध्ये घेऊ थर्ड रो एलिमेंटमध्ये काय होतं, पिरियडमध्ये काय होतं हे आपल्याला लक्षामध्ये घ्यायचं आहे. तर इन पिरियड व्हाईल गोईंग फ्रॉम लेफ्ट टू राईट, इन पिरियड व्हाईल गोईंग फ्रॉम लेफ्ट टू राईट म्हणजे सोडियम, मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम, सिलिकॉन, फॉस्फरस, सल्फर, क्लोरीन आणि ॲरेगॉन. तर इन पिरियड थर्ड रो आपण अभ्यासासाठी डोळ्यासमोर ठेवला आहे. जनरलमध्ये बोलू आपण. इन पिरियड या ठिकाणी जे इनर्ट गॅसेस असतात ते इनर्ट गॅसेस ऑलरेडी स्टेबल आहे आणि त्यामुळे ते रिॲक्शनमध्ये भाग घेत नाही. ते इलेक्ट्रॉन लूजही करत नाही, गेनही करत नाही, शेअरही करत नाही. म्हणजे दे आर नायदर रिड्युसिंग एजंट नॉर ऑक्सिडायझिंग एजंट. त्यामुळे ॲरेगॉनचा प्रश्न संपला. तो इलेक्ट्रॉन लूजही करत नाही, गेनही करत नाही, म्हणजे तो रिड्युसिंग एजंट पण नाही आणि ऑक्सिडायझिंग एजंट पण नाही. आता उरलेल्यांविषयी बघू. व्हाईल गोईंग फ्रॉम लेफ्ट टू राईट नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इन्क्रीजेस. इथे 1 2 3 4 5 6 7 नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इन्क्रीजेस. ॲटॉमिक साईज डिक्रीजेस, ॲटॉमिक साईज कमी कमी होत जातोय. आयोनायझेशन एन्थाल्पी इन्क्रीजेस. म्हणजेच काय होईल? टेंडन्सी टू लूज इलेक्ट्रॉन डिक्रीजेस व्हाईल टेंडन्सी टू गेन इलेक्ट्रॉन इन्क्रीजेस. आता जर का टेंडन्सी टू लूज इलेक्ट्रॉन डिक्रीज होते आहे म्हणजे रिड्युसिंग एजंट प्रॉपर्टी डिक्रीजेस. रिड्युसिंग एजंट प्रॉपर्टी डिक्रीज होत जाते. हात असा आणला मी बघा. म्हणजे सुरुवातीला रिड्युसिंग एजंट प्रॉपर्टी जास्त होती. कोणे सुरुवातीला? सोडियम. म्हणजे सोडियम इज अ स्ट्रॉंगेस्ट रिड्युसिंग एजंट आणि ती रिड्युसिंग एजंट प्रॉपर्टी कमी कमी झाल्याचं आपल्याला दिसतं. या उलट टेंडन्सी टू गेन इलेक्ट्रॉन इन्क्रीजेस. इलेक्ट्रॉन गेन करण्याची टेंडन्सी वाढत जाते. शेवटी सगळ्यात जास्त आहे कोण आहे? शेवटी क्लोरीन. म्हणजे क्लोरीन इज अ स्ट्रॉंगेस्ट ऑक्सिडायझिंग एजंट या एलिमेंटचा विचार केला तर.
काय बोलतोय बघा, व्हाईल गोइंग फ्रॉम लेफ्ट टू राईट number of valence electron increases, atomic size decreases, ionization enthalpy increases, बरोबर. आणि त्यामुळे साहजिकच काय होणार, टेंडन्सी टू लूज इलेक्ट्रॉन डिक्रीजेस, that is reducing agent property decreases, while tendency to gain electron increases, that is oxidizing agent property increases. Hence sodium is the strongest reducing agent, while chlorine will be the strongest oxidizing agent in third row, while argon is neither reducing agent nor oxidizing agent. काय बोललोय बघा, थर्ड रो मध्ये काय होतं, लेफ्ट टू राईट जाताना नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन वाढत चालले, ॲटॉमिक साईज कमी होत चाललाय, आयोनायझेशन एन्थाल्पी वाढत चालली आहे, त्यामुळे लूज करण्याची टेंडन्सी कमी होते, म्हणजेच रिड्युसिंग एजंट प्रॉपर्टी कमी कमी होत जाते. म्हणजे सोडियमची रिड्युसिंग एजंट प्रॉपर्टी सगळ्यात जास्त आहे, तो स्ट्रॉंगेस्ट रिड्युसिंग एजंट आहे. आणि तिकडून क्लोरीनकडे येताना रिड्युसिंग एजंट प्रॉपर्टी कमी कमी झाल्याचं दिसून येतं. या उलट टेंडन्सी टू गेन इलेक्ट्रॉन इन्क्रीजेस, ऑक्सिडायझिंग एजंट प्रॉपर्टी इन्क्रीजेस, म्हणजे क्लोरीनची ऑक्सिडायझिंग एजंट प्रॉपर्टी सगळ्यात जास्त आहे या थर्ड रो मध्ये, म्हणजे क्लोरीन इज अ स्ट्रॉंगेस्ट ऑक्सिडायझिंग एजंट. आपण पिरियड मध्ये बघितलं की काय होत आहे, तर रिड्युसिंग एजंट प्रॉपर्टी कमी होते आणि ऑक्सिडायझिंग एजंट प्रॉपर्टी वाढत चाललेली आहे. ग्रुपमध्ये काय होतं हे आपल्याला आता लक्षामध्ये घ्यायचं आहे. ग्रुपचा अभ्यास करण्यासाठी आपण डोळ्यासमोर हॅलोजनला ठेवलेला आहे. पहिले आपण हॅलोजन विथ रिस्पेक्ट टू रिमेनिंग एलिमेंट, हॅलोजन विथ रिस्पेक्ट टू बाकीचे उरलेले एलिमेंट यांच्यामध्ये अभ्यास करू. तर हॅलोजनचं जर का आपण बघितलं तर हॅलोजनचं व्हॅलन्स इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे NS2NP5. म्हणजे सगळ्या हॅलोजनच्या शेवटच्या ऑर्बिटमध्ये 7 इलेक्ट्रॉन आहे. म्हणजे सगळ्या हॅलोजनला स्टेबल होण्यासाठी एका इलेक्ट्रॉनची आवश्यकता आहे. म्हणजेच ते एक इलेक्ट्रॉन गेन करण्याचा प्रयत्न करतील आणि स्टेबल होण्यासाठी त्या ठिकाणी तयार असतील. मग सगळे हॅलोजन इलेक्ट्रॉन गेन करायला तयार आहे, याचा अर्थ सगळेच्या सगळे हॅलोजन हे स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट आहे. ऑल हॅलोजन्स आर स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट. पण त्यांच्यातल्या त्यांच्यात जर का विचार केला, अमंग द हॅलोजन्स जर का आपण विचार केला तर काय दिसेल आपल्याला बघा. Among the halogen, while going from fluorine to chlorine, chlorine to bromine, bromine to iodine, while going from top to bottom, atomic size increases. Atomic size हा वाढत चाललेला आहे. The ionization potential decreases. Ionization potential decrease झाल्याचं आपल्याला दिसतं. या ठिकाणी मी व्हॅलन्स इलेक्ट्रॉनचा मुद्दा याच्याकरता घेतला नाही की सगळ्यांकडे व्हॅलन्स इलेक्ट्रॉनची संख्या जास्तच आहे, तो मुद्दा बाजूला ठेवू आपण. आणि म्हणून सांगितलं अमंग द हॅलोजन व्हाईल गोइंग फ्रॉम टॉप टू बॉटम ॲटॉमिक साईज इन्क्रीजेस, आयोनायझेशन पोटेन्शियल डिक्रीजेस. आयोनायझेशन पोटेन्शियल डिक्रीजेस म्हणजे काय होत आहे, जर का ॲटॉमिक साईज वाढत चाललाय, आयोनायझेशन पोटेन्शियल डिक्रीज होत चाललाय, म्हणजेच अल्टिमेटली ऑक्सिडायझिंग एजंट प्रॉपर्टी डिक्रीजेस. ऑक्सिडायझिंग एजंट प्रॉपर्टी कमी कमी होत चालली आहे. म्हणजे फ्लोरीनची ऑक्सिडायझिंग एजंट प्रॉपर्टी सगळ्यात जास्त आहे. म्हणजेच फ्लोरीन इज अ स्ट्रॉंगेस्ट ऑक्सिडायझिंग एजंट अमंग ऑल द हॅलोजन. आणि ऑक्सिडायझिंग एजंट प्रॉपर्टी कमी कमी होत जाते, म्हणजे आयोडीनची ऑक्सिडायझिंग एजंट प्रॉपर्टी सगळ्यात कमी आहे. असं म्हणायला हरकत नाही की आयोडीन कॅन शो सम प्रॉपर्टीज ऑफ रिड्युसिंग एजंट. म्हणूनच आपण असं लिहिलंय की while going from top to bottom, atomic size increases, ionization potential decreases, hence tendency to gain electron decreases. That's why oxidizing agent property decreases. Ultimately याच्या विरुद्ध म्हणता येईल की reducing agent property increases while going from top to bottom in a group. लक्षात येतोय मुद्दा हा. तर इथे आपण रिड्युसिंग एजंट आणि ऑक्सिडायझिंग एजंट प्रॉपर्टी याच्याविषयी डिटेल माहिती लक्षामध्ये घेतलेली आहे. नाउ अबाउट द नेक्स्ट प्रॉपर्टी, दॅट इज मेटॅलिक अँड नॉन मेटॅलिक प्रॉपर्टी. रिड्युसिंग एजंट आणि ऑक्सिडायझिंग एजंट प्रॉपर्टी व्यवस्थित जर का लक्षात आली असेल तर मेटॅलिक आणि नॉन मेटॅलिक प्रॉपर्टी अगदी सहजपणे लक्षात येणार आहे. बघा, मेटल्स कोणाला म्हणायचं, the elements which has tendency to donate one or more electron. ज्यांच्याकडे इलेक्ट्रॉन लूज करण्याची टेंडन्सी असते ते मेटल. सोडियम इलेक्ट्रॉन लूज करू शकतो आणि पॉझिटिव्ह आयन कॅटायन तयार करू शकतो, म्हणजे सोडियम हा मेटल आहे. याच्या उलट ज्या एलिमेंटकडे टेंडन्सी आहे इलेक्ट्रॉन गेन करण्याची त्यांना आपण नॉन मेटल असं म्हणणार.
तर या ठिकाणी क्लोरीन याच्याकडे टेंडन्सी आहे इलेक्ट्रॉन गेन करण्याची आणि त्यामुळे क्लोरीनला आपण म्हणणार नॉन मेटल. काय म्हणणार? नॉन मेटल. म्हणजे जो इलेक्ट्रॉन लूज करतो तो मेटल, जो इलेक्ट्रॉन गेन करतो तो नॉन मेटल. पुढे मेटॅलिक आणि नॉन मेटॅलिक प्रॉपर्टी कोणत्या फॅक्टर्सवर डिपेंड आहे? तर पहिला फॅक्टर आहे नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन, दुसरा फॅक्टर आहे ॲटॉमिक साईज, तिसरा फॅक्टर आहे आयोनायझेशन एन्थाल्पी, आयोनायझेशन पोटेन्शियल. जर का नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स हे लेस असले, ॲटॉमिक साईज हा लार्ज असला, तर अशा वेळेला आयोनायझेशन एन्थाल्पी ही लो असते आणि ते एलिमेंट्स सहजासहजी इलेक्ट्रॉन लूज करतात आणि मेटॅलिक प्रॉपर्टी दाखवतात. ज्यांच्याकडे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स कमी आहे, ज्यांचा ॲटॉमिक साईज लार्ज आहे, ज्यांचं आयोनायझेशन एन्थाल्पी लो आहे, असे एलिमेंट सहजासहजी इलेक्ट्रॉन लूज करतात आणि ते मेटॅलिक प्रॉपर्टी दाखवत असतात. या उलट ज्या एलिमेंट्सकडे नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स हे जास्त आहे, ॲटॉमिक साईज हा स्मॉल आहे, ॲटॉमिक साईज हा स्मॉल आहे, आयोनायझेशन एन्थाल्पी हाय आहे, असे जे एलिमेंट्स आहे दे हॅज टेंडन्सी टू गेन वन ऑर मोर इलेक्ट्रॉन अँड दे बिहेव लाईक अ नॉन मेटल. काय बोलतोय बघा, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन कमी, ॲटॉमिक साईज लार्ज, आयोनायझेशन एन्थाल्पी लो, सहजासहजी इलेक्ट्रॉनला लूज करणार आणि मेटल म्हणून काम करणार. पण ज्यांच्याकडे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन जास्त आहे, ॲटॉमिक साईज स्मॉल आहे, आयोनायझेशन एन्थाल्पी हाय आहे, असे जे एलिमेंट्स आहे ते इलेक्ट्रॉन्सला गेन करणार, ॲक्सेप्ट करणार आणि नॉन मेटलिक प्रॉपर्टीज ते दाखवणार. आता पिरियडमध्ये काय होतं? इन पिरियड आपण थर्ड रो अभ्यासाला घेतलाय. व्हाईल गोईंग फ्रॉम लेफ्ट टू राईट, नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इन्क्रीजेस. बघा, नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इन्क्रीज झाल्याचं दिसतंय. ॲटॉमिक साईज डिक्रीजेस, आयोनायझेशन एन्थाल्पी इन्क्रीजेस. दॅट्स वाय tendency to lose electron decreases but tendency to gain electron increases. मग as tendency to lose electron decreases means metallic property decreases. म्हणजे सोडियमची मेटॅलिक प्रॉपर्टी सगळ्यात जास्त आहे म्हणून सोडियमला आपण स्ट्रॉंगेस्ट मेटल म्हणू या थर्ड रो मध्ये. ॲज मेटॅलिक प्रॉपर्टी डिक्रीजेस, इथे विरोधामध्ये नॉन मेटॅलिक प्रॉपर्टी इन्क्रीजेस. म्हणजे क्लोरीनची नॉन मेटॅलिक प्रॉपर्टी थर्ड रो मध्ये जास्त आहे म्हणून आपण म्हटलं क्लोरीनला स्ट्रॉंगेस्ट नॉन मेटल. काय बोलतोय पहा, इन पिरियड व्हाईल गोईंग फ्रॉम लेफ्ट टू राईट, नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इन्क्रीजेस, ॲटॉमिक साईज डिक्रीजेस, आयोनायझेशन एन्थाल्पी इन्क्रीजेस. दॅट्स वाय tendency to lose electron decreases means metallic property decreases. That's why sodium is the strongest metal. While tendency to gain electron increases, that is non-metallic property increases. Hence chlorine is the strongest non-metal. ॲरेगॉनच्या बाबतीत विचार केला तर ऑलरेडी स्टेबल आहे, तो इलेक्ट्रॉन लूजही करत नाही, गेनही करत नाही, शेअरही करत नाही. इट मीन्स इट इज नायदर मेटल नॉर नॉन मेटल. तो मेटल सुद्धा नाही आणि नॉन मेटल सुद्धा नाही. त्याचबरोबर सिलिकॉनचा जर का आपण विचार केला तर सिलिकॉन हा इलेक्ट्रॉनला लूजही करू शकतो, गेनही करू शकतो, शेअरही करू शकतो गरजेनुसार. आणि तो जेव्हा इलेक्ट्रॉन लूज करेल तेव्हा तो मेटल सारखं वागेल, जेव्हा तो इलेक्ट्रॉन गेन करेल तो नॉन मेटल सारखं वागेल. म्हणजे सिलिकॉन can show both metallic as well as non-metallic property. That's why we can say that silicon is a metalloid. Silicon is a semi-metal. सिलिकॉन हा गरजेनुसार इलेक्ट्रॉन लूज करू शकतो म्हणजे मेटॅलिक प्रॉपर्टी दाखवू शकतो, इलेक्ट्रॉन गेन करू शकतो म्हणजे नॉन मेटॅलिक प्रॉपर्टी दाखवतो. म्हणजे सिलिकॉन जो आहे हा मेटॅलॉइड म्हणून काम करतो, हा सेमी मेटल म्हणून काम करत असतो. आता पिरियडमध्ये आपण बघितलं, ग्रुपमध्ये काय होतं ते आपण लक्षामध्ये घेऊ. ग्रुप करता आपण हॅलोजन घेतलेला आहे. सगळ्या हॅलोजनचं व्हॅलन्स इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे NS2NP5. म्हणजे सगळ्यांच्या आउटरमोस्ट ऑर्बिटमध्ये 7 इलेक्ट्रॉन्स आहे. म्हणजेच याचा अर्थ सगळ्यांकडे इलेक्ट्रॉन गेन करण्याची टेंडन्सी आहे. त्यामुळे सगळेच्या सगळे हॅलोजन्स हे नॉन मेटल आहे. कारण सगळ्या हॅलोजनला एक इलेक्ट्रॉन गेन केला की स्टॅबिलिटी मिळणार आहे. दॅट्स वाय ऑल हॅलोजन्स आर नॉन मेटल. सगळे हॅलोजन्स कोण आहे तर नॉन मेटल्स आहेत. ऑल हॅलोजन्स आर नॉन मेटल, स्ट्रॉंग नॉन मेटल्स दे आर. आता
त्यांच्यातल्या त्यांच्यात जर का आपण विचार केला, अमंग द हॅलोजन्स जर का आपण विचार केला, तर व्हाईल गोइंग फ्रॉम टॉप टू बॉटम द ॲटॉमिक साइज इन्क्रीजेस, आयोनायझेशन एन्थाल्पी डिक्रीजेस, दॅट्स वाय टेंडन्सी टू गेन इलेक्ट्रॉन डिक्रीजेस and hence non-metallic property decreases. Ultimately we can say that metallic property increases. आता नॉन मेटॅलिक प्रॉपर्टी डिक्रीज होते आहे म्हणजे फ्लोरीनची नॉन मेटॅलिक प्रॉपर्टी सगळ्यात जास्त आहे, म्हणजे फ्लोरीन इज अ स्ट्रॉंगेस्ट नॉन मेटल. याच्या विरोधामध्ये आयोडीन विल बी द विकेस्ट नॉन मेटल. इन फॅक्ट आयोडीन कॅन शो सम मेटॅलिक प्रॉपर्टी लाईक अ लस्टरसनेस. आयोडीन हा काही मेटॅलिक प्रॉपर्टी दाखवतो जसे लस्टरसनेस. आयोडीनचे क्रिस्टल्स हे लस्टरस आहे, ही मेटलची प्रॉपर्टी आहे. तर काय सांगितलं आपण, व्हाईल गोइंग फ्रॉम टॉप टू बॉटम atomic size increases, ionization enthalpy decreases, hence tendency to gain electron decreases, that is non-metallic property decreases while metallic property increases, hence fluorine is the strongest non-metal while iodine will be the weakest non-metal. लक्षात गोष्टी या इथे आपण सध्याला मेटॅलिक प्रॉपर्टी नॉन मेटॅलिक प्रॉपर्टी लक्षात घेतलाय. आजच्या ओव्हरऑल पिरियडमध्ये आतापर्यंत आपण काय काय बघितलंय, तर रिड्युसिंग एजंट, ऑक्सिडायझिंग एजंट, मेटॅलिक आणि नॉन मेटॅलिक प्रॉपर्टी आपण बघितलंय. जे मेटल्स आहे ते इलेक्ट्रो पॉझिटिव्ह कॅरेक्टर दाखवतात कारण ते पॉझिटिव्ह आयन तयार करत असतात. नॉन मेटल्स हे इलेक्ट्रो निगेटिव्ह कॅरेक्टर दाखवतात कारण ते निगेटिव्ह आयन तयार करत असतात. म्हणजे मेटॅलिक प्रॉपर्टी म्हणजेच इलेक्ट्रो पॉझिटिव्ह प्रॉपर्टी आणि नॉन मेटॅलिक प्रॉपर्टी म्हणजे इलेक्ट्रो निगेटिव्ह प्रॉपर्टी. हे पण शब्दप्रयोग तुम्ही लक्षामध्ये घ्यायचे आहेत. लक्षात येत आहे हे. नाउ अबाउट द कन्सेप्ट ऑक्साइड्स. आपण ऑक्साइड्स ऑफ थर्ड रो एलिमेंट ही कन्सेप्ट लक्षामध्ये घेणार आहोत. आता व्हॉट आर ऑक्साइड? ऑक्साइड्स आर द बायनरी कंपाऊंड ऑफ एलिमेंट विथ ऑक्सिजन. बायनरी म्हणजे दोघांचा. ऑक्साइड म्हणजे काय, तर एखादा एलिमेंट जेव्हा ऑक्सिजन सोबत कंबाईन होतो तर तो जो आहे त्याला आपण म्हणू बायनरी कंपाऊंड ऑफ दॅट एलिमेंट विथ ऑक्सिजन, दॅट इज कॉल्ड ॲज ऑक्साइड. उदाहरणार्थ मॅग्नेशियम हा ऑक्सिजन सोबत कंबाईन झाला म्हणजे या कंपाऊंडमध्ये मॅग्नेशियम आणि ऑक्सिजन असे दोघं जण आहे, म्हणजे हा बायनरी कंपाऊंड ऑफ मॅग्नेशियम विथ ऑक्सिजन आहे. बायनरी कंपाऊंड ऑफ मॅग्नेशियम विथ ऑक्सिजन, त्याला आपण ऑक्साइड असं म्हणत असतो. व्हॉट इट इज कॉल्ड ॲज ऑक्साइड. आता ऑक्साइडचे वेगवेगळे प्रकार आपण लक्षामध्ये घेणार आहोत. पहिला प्रकार आहे बेसिक ऑक्साइड. आता व्हॉट आर बेसिक ऑक्साइड? तर दे आर द ऑक्साइड विच वेन डिझॉल्व इन वॉटर गिव्स बेस. बेसिक ऑक्साइड कोणाला म्हणायचं, तर जे ऑक्साइड वॉटरमध्ये डिझॉल्व झाल्यानंतर आपल्याला बेस देतात त्यांना म्हणा बेसिक ऑक्साइड. किंवा त्याचबरोबर बेसिक ऑक्साइड रिॲक्ट्स विथ ॲसिड टू फॉर्म सॉल्ट अँड वॉटर. जे ऑक्साइड वॉटरमध्ये बेस देतात, जे ऑक्साइड ॲसिड सोबत सॉल्ट आणि वॉटर देतात त्यांना आपण बेसिक ऑक्साइड असं म्हणणार आहे. डेफिनेशन वाक्यात कशी होईल, दे आर द ऑक्साइड विच वेन डिझॉल्व इन वॉटर गिव्स बेस. They are the oxide when reacts with acid or neutralizes acid to form salt and water. They are called as basic oxide. त्यांना आपण बेसिक ऑक्साइड असं म्हणत असतो. आता हे जे बेसिक ऑक्साइड आहे हे कोणाचे ऑक्साइड असतात, तर ऑक्साइड्स ऑफ मेटल आर कॉल्ड एज बेसिक ऑक्साइड. मेटलचे जे ऑक्साइड आहे त्यांना आपण बेसिक ऑक्साइड असं म्हणत असतो. दे आर कॉल्ड एज बेसिक ऑक्साइड. आता ऐका, या ठिकाणी मेटल म्हणजे कोण, तर आपण आत्ताच बघितलंय की मेटल म्हणजे ज्यांच्याकडे लेस नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन आहे, लार्ज ॲटॉमिक साईज आहे, लो आयोनायझेशन एन्थाल्पी आहे, हाय इलेक्ट्रो पॉझिटिव्ह कॅरेक्टर आहे अँड दे हॅव टेंडन्सी टू लूज इलेक्ट्रॉन. या गोष्टी ज्याच्याकडे असतील तो मेटल. आणि जो मेटल आहे त्याचा ऑक्साइड शक्यतोवर हा बेसिक ऑक्साइड असतो. म्हणजेच काय, तर मेटलचा जो ऑक्साइड आहे तो वॉटर सोबत बेस देतो. मेटलचा जो ऑक्साइड आहे तो ॲसिड सोबत सॉल्ट आणि वॉटर देतो. म्हणजेच मेटलचा जो ऑक्साइड आहे त्याला आपण काय म्हणू शकतो, बेसिक ऑक्साइड. उदाहरण जर का घ्यायचं झालं, सोडियम ऑक्साइड आणि मॅग्नेशियम ऑक्साइड यांना बेसिक ऑक्साइड असं म्हटलं जाऊ शकतं. का बरं, कारण हे दोन्ही ऑक्साइड वॉटर सोबत काय देत असले पाहिजे, बेस. हे दोन्ही ऑक्साइड ॲसिडला न्यूट्रलाइज करून काय देत असले पाहिजे, सॉल्ट आणि वॉटर. आता बघा,
या ठिकाणी सोडियम ऑक्साईड जो आहे हा सोडियम ऑक्साईड वॉटर सोबत सोडियम हायड्रॉक्साईड देतो. सोडियम ऑक्साईड व्हेन डिझॉल्व इन वॉटर गिव्स सोडियम हायड्रॉक्साईड दॅट इज बेस. सोडियम ऑक्साईड हा ऍसिड सोबत सॉल्ट आणि वॉटर देतोय. सोडियम ऑक्साईड रिॲक्ट्स विथ हायड्रोक्लोरिक ऍसिड टू फॉर्म सोडियम क्लोराइड अँड वॉटर. पहा, सोडियम ऑक्साईडनी वॉटर सोबत दिलेला आहे बेस, सोडियम ऑक्साईडनी ऍसिड सोबत दिलेला आहे सॉल्ट आणि वॉटर, आणि म्हणून सोडियम ऑक्साईडला आपण बेसिक ऑक्साईड असं म्हणू शकतो. सोडियम ऑक्साईड रिॲक्ट्स विथ वॉटर टू गिव्ह बेस. Sodium oxide reacts with a hydrochloric acid to form salt and water. That's why sodium oxide is a basic oxide. त्याचप्रमाणे मॅग्नेशियम ऑक्साईड सुद्धा वॉटर सोबत देतो आहे बेस म्हणजे मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड. मॅग्नेशियम ऑक्साईड हा ऍसिड लाईक अ हायड्रोक्लोरिक ऍसिड सोबत देतो आहे सॉल्ट आणि वॉटर, म्हणून मॅग्नेशियम ऑक्साईडला सुद्धा आपण बेसिक ऑक्साईड असं म्हणू शकतो. जे ऑक्साईड वॉटर सोबत बेस देतात, जे ऑक्साईड ऍसिड सोबत सॉल्ट आणि वॉटर देतात, त्यांना आपण बेसिक ऑक्साईड असं म्हटलं पाहिजे. आता सोडियम ऑक्साईड हा वॉटर सोबत बेस देतोय, सोडियम ऑक्साईड हा ऍसिड सोबत सॉल्ट आणि वॉटर देतोय, म्हणजे तो बेसिक ऑक्साईड आहे. तसंच मॅग्नेशियम ऑक्साईड पण बेसिक ऑक्साईड आहे. मग या दोघांमध्ये बेसिक ऑक्साईडची स्ट्रेंथ सारखी आहे का वेगवेगळी आहे हे आपल्याला लक्षामध्ये घ्यायचं आहे. तर त्यामध्ये बघा, ऑक्साइड्स ऑफ मेटल्स आर बेसिक ऑक्साइड. मग यामध्ये सोडियम आणि मॅग्नेशियम या दोघांमध्ये जर का आपण विचार केला तर सोडियमकडे व्हॅलन्स इलेक्ट्रॉनची संख्या कमी आहे, ॲटॉमिक साईज लार्ज आहे, आयनायझेशन पोटेन्शियल लो आहे, हाय इलेक्ट्रोपॉझिटिव्ह कॅरेक्टर आहे सोडियमकडे, त्याच्याकडे ग्रेटर टेंडन्सी आहे टू लूज इलेक्ट्रॉन, म्हणजे सोडियम हा स्ट्रॉंगर मेटल आहे मॅग्नेशियमपेक्षा. मग सोडियम जर का मॅग्नेशियम पेक्षा स्ट्रॉंगर मेटल आहे तर साहजिकच सोडियम ऑक्साइड इज अ स्ट्रॉंगर बेसिक ऑक्साइड दॅन मॅग्नेशियम ऑक्साइड. सोडियम ऑक्साइड जो आहे हा स्ट्रॉंगर बेसिक ऑक्साइड आहे कोणापेक्षा? मॅग्नेशियम ऑक्साइड पेक्षा. समजते का कन्सेप्ट काय सांगतोय? इथे आपण काय दिलेलं आहे बघा, आपण सांगितलेलं आहे बेसिक ऑक्साइड विषयी. ऑक्साइड्स ऑफ मेटल हे बेसिक ऑक्साइड आहे. मग जो स्ट्रॉंगर मेटल आहे त्याचा बेसिक ऑक्साइड अधिक स्ट्रॉंगर आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अँड दॅट्स वाय सोडियम ऑक्साइड इज स्ट्रॉंगर बेसिक ऑक्साइड दॅन मॅग्नेशियम ऑक्साइड. आता आपण दुसऱ्या प्रकाराकडे जाऊ. तो प्रकार आहे ऍसिडिक ऑक्साइड. ऍसिडिक ऑक्साइड म्हणजे काय? तर जे ऑक्साइड वॉटरमध्ये डिझॉल्व्ह झाल्यावर ऍसिड देतात, जे ऑक्साइड बेसला न्यूट्रलाइज करून सॉल्ट आणि वॉटर देतात, त्यांना आपण ऍसिडिक ऑक्साइड असं म्हणू शकतो. जनरली ऑक्साइड्स ऑफ नॉन मेटल्स आर ऍसिडिक ऑक्साइड. नॉन मेटल कोणाला म्हणायचं? तर ज्यांच्याकडे व्हॅलन्स इलेक्ट्रॉनची संख्या जास्त आहे, ज्यांचा ॲटॉमिक साईज कमी आहे, आयोनायझेशन एन्थाल्पी हाय आहे, हाय इलेक्ट्रोनिगेटिव्ह कॅरेक्टर आहे अँड ग्रेटर टेंडन्सी टू गेन इलेक्ट्रॉन आहे, त्यांना आपण नॉन मेटल असं म्हणणार आहोत. आणि नॉन मेटलचे जे ऑक्साइड आहेत ते जनरली ऍसिडिक ऑक्साइड असतात. ऍसिडिक ऑक्साइडची डेफिनेशन काय सांगितली आपण? दे आर द ऑक्साइड विच व्हेन डिझॉल्व इन वॉटर गिव्स ऍसिड. दे आर द ऑक्साइड विच रिॲक्ट्स विथ अ बेस टू फॉर्म सॉल्ट अँड वॉटर. दे आर कॉल्ड ॲज ऍसिडिक ऑक्साइड. त्यांना आपण ऍसिडिक ऑक्साइड असं म्हणू शकतो. The oxides of silicon, phosphorus, sulfur, chlorine, they are acidic oxide. सिलिकॉनचा ऑक्साइड, फॉस्फरसचा, सल्फरचा, क्लोरीनचा या सगळ्यांचे जे ऑक्साइड्स आहे ते ऍसिडिक ऑक्साइड्स आहे. एक उदाहरण मी या ठिकाणी सध्या मांडतोय, नंतर सगळेच उदाहरणं आपण घेणार आहोत. सध्या एक उदाहरण आपण पहिले डिस्कस करू. मी सल्फरचा ऑक्साइड घेतलाय SO3, सल्फर ट्राय ऑक्साइड. सल्फर ट्राय ऑक्साइड इज अ ऍसिडिक ऑक्साइड. एक्सप्लेन व्हाय. असा जर का प्रश्न आला तर सरळ आहे. सल्फर ट्रायऑक्साइड व्हेन डिझॉल्व इन वॉटर गिव्स ऍसिड, सल्फ्युरिक ऍसिड. सल्फर ट्रायऑक्साइड रिॲक्ट्स विथ अ बेस टू फॉर्म सॉल्ट अँड वॉटर अँड दॅट्स वाय सल्फर ट्रायऑक्साइड इज अ ऍसिडिक ऑक्साइड. जो ऑक्साइड वॉटर सोबत ऍसिड देतोय, जो ऑक्साइड बेस सोबत सॉल्ट आणि वॉटर देतोय त्याला आपण ऍसिडिक ऑक्साइड असं म्हणतो. मग सल्फर ट्रायऑक्साइड वॉटर सोबत ऍसिड देतोय, सल्फर ट्रायऑक्साइड बेस सोबत सॉल्ट आणि वॉटर देतोय, म्हणजे सल्फर ट्रायऑक्साइड हा ऍसिडिक ऑक्साइड आहे असं आपण इथे म्हणणार आहोत.
अजून एक कन्सेप्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे, ती आहे एम्पोथेरिक ऑक्साइड कन्सेप्ट. आता एम्पोथेरिक ऑक्साइड म्हणजे काय, तर इट इज द ऑक्साइड विच कॅन शो द प्रॉपर्टीज ऑफ बेसिक ऑक्साइड एज वेल एज ॲसिडिक ऑक्साइड. जो ऑक्साइड बेसिक ऑक्साइडच्या पण प्रॉपर्टी दाखवू शकतो, ॲसिडिक ऑक्साइडच्या पण प्रॉपर्टी दाखवू शकतो, डिपेंडिंग अपॉन द नीड, गरजेनुसार. समजा एम्पोथेरिक ऑक्साइड म्हणजे काय, जर का हा ॲसिड सोबत रिॲक्ट होत असेल तर हा बेसिक नेचर दाखवेल, हा बेस सोबत रिॲक्ट होत असेल तर हा ॲसिडिक नेचर दाखवेल. काय सांगतो लक्षात घ्या. एम्पोथेरिक ऑक्साइड, दे आर द ऑक्साइड विच रिॲक्ट्स विथ ॲसिड टू फॉर्म सॉल्ट अँड वॉटर. म्हणजे हे ऑक्साइड ॲसिडला न्यूट्रलाइज करतात. त्याचबरोबर दे आर द ऑक्साइड विच न्यूट्रलाइजेस बेस टू फॉर्म सॉल्ट अँड वॉटर. हे ऑक्साइड बेसला पण न्यूट्रलाइज करू शकतात. म्हणजे दीज आर द ऑक्साइड कॅन न्यूट्रलाइजेस ॲसिड एज वेल एज बेस टू फॉर्म सॉल्ट अँड वॉटर. ॲल्युमिनियम ऑक्साइड इज अ एम्पोथेरिक ऑक्साइड ड्यू टू इट्स इंटरमिजिएट ॲटॉमिक साइज. ॲल्युमिनियम ऑक्साइड जो आहे हा ॲसिड सोबत सॉल्ट आणि वॉटर देतोय. ॲल्युमिनियम ऑक्साइड Al2O3 alumina when reacts with a hydrochloric acid gives aluminum chloride and water. Aluminum oxide when reacts with a base like a sodium hydroxide it gives sodium aluminate, that is salt and water. Means aluminum oxide in the first reaction shows basic oxide nature. बेसिक ऑक्साइड नेचर तो दाखवतोय. का बरं, कारण ॲसिड सोबत तो सॉल्ट आणि वॉटर देतोय. ॲसिड सोबत सॉल्ट आणि वॉटर देणारा बेसिक ऑक्साइड आहे. त्याच वेळेला ॲल्युमिनियम ऑक्साइड हा बेस सोबत सॉल्ट आणि वॉटर देतोय, म्हणजे हा ॲसिडिक ऑक्साइड आहे. ॲसिडिक ऑक्साइडचं पण हा नेचर दाखवतोय. म्हणजे या ठिकाणी ॲल्युमिनियम ऑक्साइड जो आहे हा ॲसिड सोबत सॉल्ट आणि वॉटर देतोय, म्हणजे बेसिक ऑक्साइड सारखं वागतोय. बेस सोबत सॉल्ट आणि वॉटर देतोय, म्हणजे ॲसिडिक ऑक्साइड नेचर तो दाखवतोय. म्हणजेच ॲल्युमिनियम ऑक्साइड कॅन शो बेसिक ऑक्साइड नेचर एज वेल एज ॲसिडिक ऑक्साइड नेचर डिपेंडिंग अपॉन द कंडिशन. अँड दॅट्स वाय ॲल्युमिनियम ऑक्साइड वी कॅन से दॅट इट इज अ एम्पोथेरिक ऑक्साइड. हा कोण आहे, तर हा एम्पोथेरिक ऑक्साइड आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. अशा तऱ्हेने आपण सध्या ऑक्साइड्सचे 3 प्रकार आपण बघितलेले आहेत. बेसिक ऑक्साइड, ॲसिडिक ऑक्साइड आणि एम्पोथेरिक ऑक्साइड. तर थर्ड रो एलिमेंट या 3 प्रकारचे ऑक्साइड दाखवतात. बेसिक ऑक्साइड जनरली मेटल्स, ॲसिडिक ऑक्साइड जनरली नॉन मेटल आणि एम्पोथेरिक ऑक्साइड हा ॲल्युमिनियम ऑक्साइड ॲल्युमिना हा एम्पोथेरिक ऑक्साइड म्हणून आहे. आता तुम्हाला माहिती आहे, इन थर्ड रो एलिमेंट व्हाईल गोइंग फ्रॉम लेफ्ट टू राईट मेटॅलिक प्रॉपर्टी डिक्रीजेस. मेटॅलिक प्रॉपर्टी जी आहे ही डिक्रीज होते आणि नॉन मेटॅलिक प्रॉपर्टी जी आहे ती इन्क्रीज होते. नॉन मेटॅलिक प्रॉपर्टी जी आहे ती इन्क्रीज झाल्याचं दिसून येतं. ॲज मेटॅलिक प्रॉपर्टी डिक्रीजेस, दॅट्स वाय वी कॅन से दॅट बेसिक ऑक्साइड नेचर डिक्रीजेस while the acidic oxide nature increases while going from left to right. लेफ्ट कडून राईट कडे जाताना थर्ड रो मध्ये बेसिक ऑक्साइड नेचर कमी कमी होत जातं. म्हणजे स्ट्रॉंगेस्ट बेसिक ऑक्साइड आहे सोडियम ऑक्साइड, त्याच्यापेक्षा मॅग्नेशियम ऑक्साइडचं बेसिक नेचर कमी आहे. अशा तऱ्हेने बेसिक ऑक्साइड नेचर कमी कमी होत जातं. व्हाईल ॲसिडिक ऑक्साइड नेचर इन्क्रीजेस. क्लोरीन हा स्ट्रॉंगेस्ट नॉन मेटल आहे आणि त्यामुळे क्लोरीनचा जो ऑक्साइड आहे तो स्ट्रॉंगेस्ट ॲसिडिक ऑक्साइड असेल थर्ड रो मध्ये. त्याच्यापेक्षा कमी ॲसिडिक ऑक्साइडचं नेचर सल्फरच्या ऑक्साइडकडे असेल. त्यापेक्षा कमी ॲसिडिक नेचर हे फॉस्फरसच्या ऑक्साइडकडे असेल. त्यापेक्षा कमी ॲसिडिक ऑक्साइड नेचर हे सिलिकॉनच्या ऑक्साइडकडे असल्याचं दिसेल. म्हणजेच बेसिक ऑक्साइड नेचर डिक्रीजेस व्हाईल ॲसिडिक ऑक्साइड नेचर इन्क्रीजेस व्हाईल गोइंग फ्रॉम लेफ्ट टू राईट इन द थर्ड रो एलिमेंट. आता बघा, थर्ड रोचे ऑक्साइड्स मी तुमच्या समोर मांडले. सोडियम ऑक्साइड, मॅग्नेशियम ऑक्साइड, Al2O3, SiO2, SO2, SO3, सल्फरचे 2 ऑक्साइड्स आहेत. P2O3, P2O5, फॉस्फरसचे 2 आहेत. क्लोरीनचे 2 पेक्षा जास्त ऑक्साइड्स आहेत. आता यामध्ये तुम्हाला माहिती आहे की सोडियम ऑक्साइड व्हेरी स्ट्रॉंगली बेसिक आहे, तर मॅग्नेशियम ऑक्साइड स्ट्रॉंग बेसिक ऑक्साइड आहे. वाक्यातनं काय लक्षात येतं की बेसिक ऑक्साइड नेचर डिक्रीजेस व्हाईल गोइंग फ्रॉम लेफ्ट टू राईट. ॲल्युमिनियम ऑक्साइड हा एम्पोथेरिक ऑक्साइड आहे. सिलिकॉनचा जो ऑक्साइड आहे सिलिकॉन डायऑक्साइड, इट इज व्हेरी वीक ॲसिडिक ऑक्साइड.
याला म्हटलं आपण SO2 SO3 ला दे आर वीक ॲसिडिक ऑक्साईड, P2O3 P2O5 ला म्हटलं स्ट्रॉंग ॲसिडिक ऑक्साईड, आणि क्लोरीनच्या ऑक्साईडला म्हटलं आपण व्हेरी स्ट्रॉंग ॲसिडिक ऑक्साईड. म्हणजे वाक्यात लक्षात येतं आपल्याला की ॲसिडिक ऑक्साईड नेचर इन्क्रीजेस व्हाईल गोईंग फ्रॉम लेफ्ट टू राईट. मला सांगा सल्फर आणि फॉस्फरस यामध्ये नॉन मेटॅलिक कॅरेक्टर कोणाचं स्ट्रॉंग आहे, तर फॉस्फरसचं, आणि त्यामुळे फॉस्फरसचा ऑक्साईड हा स्ट्रॉंग ॲसिडिक ऑक्साईड असेल कोणापेक्षा, सल्फरच्या ऑक्साईडपेक्षा. ॲज फॉस्फरस इज अ स्ट्रॉंगर नॉन मेटल दॅन सल्फर, ही नॉन मेटॅलिक प्रॉपर्टी आहे. Phosphorus is stronger non-metal than sulfur. That's why oxide of phosphorus is strongly acidic as compared to oxide of sulfur. हेच क्लोरीन आणि फॉस्फरसच्या बाबतीत सांगता येईल. क्लोरीन हा स्ट्रॉंगर नॉन मेटल आहे फॉस्फरसपेक्षा, त्यामुळे क्लोरीनच्या ऑक्साईडचं ॲसिडिक नेचर जास्त असेल कोणापेक्षा, फॉस्फरसच्या ऑक्साईडपेक्षा. तो ओव्हरऑल या चार्टवरनं आपल्याला काय लक्षात घ्यायचं आहे, व्हाईल गोईंग फ्रॉम लेफ्ट टू राईट बेसिक ऑक्साईड नेचर डिक्रीजेस व्हाईल ॲसिडिक ऑक्साईड नेचर इन्क्रीजेस. आता हे जे ऑक्साईड्स आपण दिलेले आहेत त्यापैकी सोडियम ऑक्साईड, मॅग्नेशियम ऑक्साईड, ॲल्युमिनियम ऑक्साईड यांच्या रिॲक्शन्स आता आपण डेफिनेशननुसार बघितलेले आहेत. हे जे ॲसिडिक ऑक्साईड्स आहे या ॲसिडिक ऑक्साईडला या ठिकाणी मी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यांना आपण ॲसिडिक ऑक्साईड का म्हणतो, तर ॲसिडिक ऑक्साईड विषयी आपण सांगतो की जे वॉटर सोबत काय देत असतात, ॲसिड, आणि दुसरं आपण सांगतो की जे बेस सोबत काय देत असतात, सॉल्ट आणि वॉटर. या प्रॉपर्टी जो ऑक्साईड दाखवेल त्याला तुम्ही ॲसिडिक ऑक्साईड म्हणू शकता. आता सिलिकॉन डायऑक्साईड हा वॉटर सोबत ॲसिड देतोय आणि सिलिकॉन डायऑक्साईड हा बेस सोबत सॉल्ट आणि वॉटर देतोय, म्हणजे सिलिकॉन डायऑक्साईड हा कोण आहे, ॲसिडिक ऑक्साईड. या सगळ्या रिॲक्शन्स लिहून बघाल. हे जे कंपाऊंड्स आहे यांचे नावं डोक्यात ठेवणं आवश्यक आहे, पुढे इतरही ठिकाणी आपल्याला यांचं काम पडणार आहे, त्यामुळे लिहून बघणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. सिलिकॉन डायऑक्साईड व्हेन रिॲक्ट्स विथ वॉटर गिव्स सिलिसिक ॲसिड. Silicon dioxide when reacts with a base like a sodium hydroxide gives sodium silicate and water. Na2SiO3, that is sodium silicate, which is a salt and water, and that's why silicon dioxide is an acidic oxide. Further, phosphorus trioxide when dissolved in water gives phosphorus acid, while reacts with a base like a sodium hydroxide to give sodium phosphide and water, that is salt and water. That's why P2O3 is a acidic oxide. P2O5 reacts with the water give phosphoric acid and reacts with a base like a sodium hydroxide to give sodium phosphate and water. Hence P2O5 is a acidic oxide. Sulfur dioxide when dissolved in water gives sulfurous acid while reacts with the sodium hydroxide gives sodium sulfite and water. म्हणजे काय, वॉटर सोबत यांनी ॲसिड दिलाय आणि बेस सोबत यांनी सॉल्ट अँड वॉटर दिलाय, म्हणजेच SO2 हा कोण असला पाहिजे, ॲसिडिक ऑक्साईड. सल्फरचा अजून एक ऑक्साईड आहे सल्फर ट्रायऑक्साईड, तो सुद्धा वॉटर सोबत सल्फ्युरिक ॲसिड देतोय आणि बेस सोबत तो सॉल्ट आणि वॉटर, सोडियम सल्फेट अँड वॉटर देतोय, म्हणजे सल्फर ट्रायऑक्साईड इज ऑल्सो अ ॲसिडिक ऑक्साईड. फर्दर क्लोरीन मोनॉक्साईड हा जो आपण घेतलेला आहे, इट व्हेन रिॲक्ट्स विथ वॉटर गिव्स हायपोक्लोरस ॲसिड, व्हेन रिॲक्ट्स विथ बेस इज गिव्स सोडियम हायपोक्लोरेट अँड वॉटर. दॅट्स वाय क्लोरीन मोनॉक्साईड इज ऑल्सो अ ॲसिडिक ऑक्साईड. दिस इज क्लोरीन हेप्टॉक्साईड. क्लोरीन हेप्टॉक्साईड व्हेन डिझॉल्व इन वॉटर गिव्स परक्लोरिक ॲसिड. Chlorine heptoxide when reacts with a sodium hydroxide gives a sodium perchlorate and water, and that's why chlorine heptoxide is also a acidic oxide. म्हणजे या ठिकाणी कोणालाही ॲसिडिक ऑक्साईड का म्हणायचं, तर तो वॉटर सोबत ॲसिड देतोय आणि बेस सोबत सॉल्ट आणि वॉटर देतोय, त्याला आपण ॲसिडिक ऑक्साईड असं म्हणणार आहोत. समजतोय ना मुद्दा हा. आता आपण हे तर बघितलेलं आहे की फॉस्फरस हा स्ट्रॉंगर नॉन मेटल आहे सल्फरपेक्षा, आणि म्हणून फॉस्फरसचा जो ऑक्साईड आहे हा मोर ॲसिडिक ऑक्साईड आहे कोणापेक्षा, तर सल्फरपेक्षा, सल्फरच्या ऑक्साईडपेक्षा. ठीक आहे, म्हणजे जो स्ट्रॉंगर नॉन मेटल आहे तो स्ट्रॉंगर ॲसिडिक ऑक्साईड तयार करतो. या नियमाने फॉस्फरसचे ऑक्साईड हे स्ट्रॉंगर ॲसिडिक ऑक्साईड आहे सल्फरच्या ऑक्साईडपेक्षा.
किंवा फॉस्फरस आणि क्लोरीन मध्ये जर का आपण विचार केला तर क्लोरीन जो आहे हा स्ट्रॉंगर नॉन मेटल आहे फॉस्फरस पेक्षा, म्हणून क्लोरीनच्या ऑक्साईडचं ऍसिडिक नेचर जास्त असेल फॉस्फरसच्या ऑक्साईड पेक्षा. पण आता प्रश्न हा निर्माण होतो की ऑक्साइड्स ऑफ द सेम एलिमेंट मध्ये कशी कंपॅरिझन कराल. समजा SO2 आणि SO3 या दोघांचं ऍसिडिक ऑक्साईड नेचर सारखा आहे की वेगवेगळं आहे हे कसं ठरवायचं. तर एक साधी गोष्ट ढोबळमानाने तुम्हाला सांगतो, जो हायर ऑक्साईड आहे तो मोर ऍसिडिक आहे हे आपण डोक्यामध्ये ठेवू. म्हणजे हायर ऑक्साइड इज अ मोर ऍसिडिक ऑक्साइड, means sulfur trioxide is a stronger acidic oxide as compared to SO2. P2O3 is strong. P2O3 is less acidic oxide किंवा weaker acidic oxide as compared to P2O5. या ठिकाणी Cl2O7 जे आहे याचं ऍसिडिक ऑक्साइड नेचर सगळ्यात जास्त असेल. हायर ऑक्साइड इज अ मोर ऍसिडिक ऑक्साइड हे डोक्यामध्ये ठेवा. याच्या मागचं सायन्स काय आहे ते आपण लक्षामध्ये घेऊ. मला सांगा SO3 आणि SO2 या दोघांना वॉटरमध्ये टाकल्यावरती ते कोणते ऍसिड देतात. H2SO4 आणि H2SO3. या H2SO4 ला मी या पद्धतीने लिहू शकतो SO2OH/2, SO2OH/2. H2SO3 ला मी लिहू शकतो SOOH/2. या H2SO4 मध्ये इथे या पद्धतीने जर का बघितलं तर अनहायड्रोजनेटेड ऑक्सिजन किती आहे. अनहायड्रोजनेटेड ऑक्सिजन म्हणजे असे ऑक्सिजन ज्यांना हायड्रोजन पेअर म्हणून मिळालेला नाही. बघा या दोन ऑक्सिजनला हायड्रोजन पेअर म्हणून मिळालाय, पण या दोन ऑक्सिजनला हायड्रोजन पेअर म्हणून मिळालेला नाही, मग त्यांना म्हणतात अनहायड्रोजनेटेड ऑक्सिजन. या H2SO4 मध्ये अनहायड्रोजनेटेड ऑक्सिजन 2 आहे, तर H2SO3 मध्ये अनहायड्रोजनेटेड ऑक्सिजन 1 आहे. ज्या ऍसिडकडे अनहायड्रोजनेटेड ऑक्सिजनची संख्या जास्त असते त्याचं ऍसिडिक नेचर हे दुसऱ्यापेक्षा जास्त असतं. H2SO4 कडे अनहायड्रोजनेटेड ऑक्सिजन 2 आहे, H2SO3 कडे अनहायड्रोजनेटेड ऑक्सिजन 1च आहे. म्हणजे H2SO4 चं ऍसिडिक नेचर H2SO3 पेक्षा जास्त आहे. आता H2SO4 चं ऍसिडिक नेचर जास्त आहे, त्याला कोणी तयार केलं SO3 नी, म्हणून SO3 चं सुद्धा ऍसिडिक ऑक्साइड नेचर जास्त आहे असं म्हणायला हरकत नाही. आपण याच्या बाबतीत पुन्हा विचार करू. P2O3 P2O5. P2O3 ला पाण्यात टाकल्यावरती आपल्याला मिळतो H3PO3. P2O5 ला पाण्यात टाकल्यावर मिळतं H3PO4. त्यांना या पद्धतीने लिहिता येईल. याच्याकडे अनहायड्रोजनेटेड ऑक्सिजन 0 आहे, याच्याकडे 1 आहे. म्हणजे याच्याकडे H3PO4 कडे अनहायड्रोजनेटेड ऑक्सिजन जास्त आहे, म्हणजे याचं ऍसिडिक ऑक्साइड नेचर H3PO3 पेक्षा जास्त आहे. याला कोणी तयार केलं P2O5 नी, म्हणून P2O5 इज अ स्ट्रॉंगर ऍसिडिक ऑक्साइड ॲज कम्पेअर टू P2O3. तेच इकडे बघा Cl2O, ClO2, ClO3, Cl2O7 क्लोरीनचे 4 ऑक्साइड दिले. ढोबळमानाने तर जो हायर ऑक्साइड आहे तो मोर ऍसिडिक आहे, लक्षात ठेवायला तर मी सांगितलंच आहे. परंतु या सगळ्या ऑक्साइडला वॉटरमध्ये टाकल्यावरती ते हे ऍसिड देतात. या ऍसिडला या पद्धतीने लिहिता येईल. याच्याकडे अनहायड्रोजनेटेड ऑक्सिजन 0, याच्याकडे 1 आहे, याच्याकडे 2 आहे, याच्याकडे 3 आहे. म्हणजे HClO4 कडे अनहायड्रोजनेटेड ऑक्सिजनची संख्या सगळ्यात जास्त आहे. म्हणजेच HCl4 हा जो आहे याचा ऍसिडिक नेचर जास्त आहे HClO3 पेक्षा. HClO3 चा ऍसिडिक नेचर जास्त आहे HClO2 पेक्षा, आणि HClO2 चं जास्त आहे HClO पेक्षा. मग याला कोणी तयार केलंय Cl2O7 नी, याला ClO3 नी, याला ClO2 नी, याला Cl2O नी. मग हा जो स्ट्रॉंगेस्ट ऍसिड आहे याला Cl2O7 नी तयार केलाय, म्हणून आपण Cl2O7 ला स्ट्रॉंगेस्ट ऍसिडिक ऑक्साइड असं म्हणू शकतो. स्ट्रॉंगेस्ट ऍसिडिक ऑक्साइड. लक्षात फॅक्टर. तर ही जी कन्सेप्ट सांगितली आहे ही कशा करता आहे, टू कंपेअर बिटवीन द टू ऑक्साइड्स ऑफ द सेम एलिमेंट. टू ऑक्साइड्स ऑफ द सेम एलिमेंट, टू ऑक्साइड्स ऑफ द सेम एलिमेंट यांच्यामधलं ऍसिडिक ऑक्साइड नेचर तुलना करायचं असेल तर या नियमानुसार आपण ते करू शकतो. अर्थात लक्षात ठेवण्याचा साधा मार्ग आहे हायर ऑक्साइड इज अ मोर ऍसिडिक ऑक्साइड. लक्षात येते कन्सेप्ट. थँक्यू.